हॅलो फ्रेंड्स. सो प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण वातदोषाचे गुण, पर्याय, त्याची निरुक्ती हे सर्व पॉइंट्स बघितले होते. सो या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत की वातदोषाचा वृद्धी, क्षय, त्याचे प्राकृत कर्म आणि त्याचे प्रकार. ओके, सो लेट्स स्टार्ट. सो सर्वात पहिले आपण बघूया बघा वातदोषाचे प्राकृत कर्म. प्राकृत कर्म म्हणजे काय की जसे सपोज नदीचे काम काय असते, एक नदीचं मोटिव्ह काय असतो की ते सर्वांना पाणी पोहोचवते. ओके, जसं बघा एका जे पोलीस इन्स्पेक्टर असतात त्यांचे काम कसं असते कार्य की आपल्या देशातील नागरिकांचे संरक्षण करणे. सो तसंच वेनी बघितलं तर वातदोषाचे काय कार्य असणार आहे ते याच्यामध्ये सांगितलेले आहेत. तर आयुर्वेदाने वातदोषाचे प्राकृत कार्य म्हणजे काय, सिंपली की वातदोष जेव्हा बॅलन्स्ड स्टेट मध्ये असतो तेव्हा तो कोणते कार्य करतो बॉडीमध्ये. प्राकृत म्हणजे एक बॅलन्स स्टेट आणि विकृत म्हणजे इम्बॅलन्स स्टेट. ओके, समजलंय? ठीक आहे. सो बघा प्राकृत कर्म आहे हे. ठीक आहे, प्राकृत कर्म. देन बघा प्राकृत कर्माचा हा श्लोक आहे. हा श्लोक पाठच करायचा आहे कंपल्सरी. ओके, इझी आहे. त्याच्यामध्ये एक सूर, एक ताल, एक लावला की तो पाठच होऊन जातो. ओके, बघा उत्साह श्वास निश्वास चेष्टा वेग प्रवर्तने साम्यक गत्याच्या धातूना मग शान पाठवेलच. ठीक आहे, समजलंय? हा श्लोक आहे. तर आता याचा आपण मिनिंग सांगून घेऊ वर्ड टू वर्ड. ओके, सो सर्वात पहिले बघा उत्साह श्वास निश्वास. सो सर्वात पहिले हा वर्ड आहे उत्साह. म्हणजे वातदोष प्राकृत अवस्थेमध्ये काय करतो, उत्साह देण्याचं काम करतो. उत्साह म्हणजे काय तर मनाला कार्य करण्याची प्रेरणा देणे. बघा ना, एक आपण एक्साइटमेंट म्हणू शकतो उत्साहाला. आपलं बॉडी आहे. ओके, बॉडी एका ठिकाणी आपण बसलो आहे. ठीक आहे, पण आपल्याला इथून तिथे चालत जायचंय, पाणी घ्यायचं आहे. ओके, तर आपले बॉडीला तो वातदोष काय करेल, उत्साह देईल, प्रेरणा देईल की अरे आपल्याला तहान लागली आहे. ओके, ठीक आहे, तर त्याच्यामुळे आपण उठू त्या जागेवरून आणि पाणी प्यायला जाऊ. सो तसंच एक उत्साह निर्माण हा वातदोष हा करत असतो. ओके, नंतर आहे बघा उच्च श्वास निश्वास. तर उच्च श्वास आणि निश्वास म्हणजे काय, उच्च श्वास म्हणजे इन्हेलेशन, निश्वास म्हणजे एक्सलेशन. ठीक आहे, सो हे कार्य वात करतो. बरोबर आहे, श्वसन प्रक्रियेत सहकार्य करतो. ऑब्विसली आपण ऑक्सिजन घेतो, कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतो, हे वातदोषामुळे कार्य होते. ओके, त्यानंतर आहे चेष्टा. सो चेष्टा म्हणजे काय की मुवमेंट्स. बघा सर्व प्रकारच्या हालचाली आपल्या बॉडीमध्ये जितक्या सुद्धा प्रकारच्या हालचाली होतात त्या वातदोषामुळेच होतात. का, तुम्हाला याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे वातदोषाचे महत्व. आठवा, वात काय असतो, हा एकमेव असतो जो हालचाल करू शकतो. बाकीचे पित्त दोष, कफ दोष, धातू, मल हे काय असतात, पंगू असतात. म्हणजे त्यांना स्वतःची गती नसते, फक्त वाताला असते. म्हणून वातच आपल्या बॉडीमध्ये, आता मी हे हँड सुद्धा मुवमेंट करते आहे ते वात दोषामुळेच करते आहे. समजला? ठीक आहे. त्यानंतर आहे फोर्थ, वेग प्रवर्तन. वेग प्रवर्तन म्हणजे काय, वेग म्हणजे काय की एखादी नॅचरल क्रिया. ओके, जसं की तहान लागणे. ओके, ही एक नॅचरल क्रिया आहे. म्हणजे आपल्याला तहान ही नॅचरली लागली ना, आणि जर आपण तहान थांबवली तर मग आपल्याला पुढचे त्रास होतील. ते आपल्याला धारणीय वेगामध्ये त्याच्यामध्ये आहे ते. ओके, त्याचं लेक्चर सुद्धा आहे, तुम्ही ते जाऊन बघू शकता वेग म्हणजे काय. ठीक आहे, सो वेग प्रवर्तन म्हणजे काय की पुरुष मूत्र विसर्जन करण्यास मदत करते. ऑब्विसली वात हा अधो बॉडीच्या खालच्या बाजूला असतो. ओके, सो तिथे जे मल आणि मूत्राचं जे बॉडीतून एक्सक्लामेशन असतं, ओके, एक्झिट असतं, सो ते आपला वात दोष करतो. सो त्यांना ते बाहेर काढण्याचा काम करतो. त्यानंतर आहे इंद्रियांमध्ये ज्ञानग्रहण सामर्थ्य. सो वातदोष आणि इंद्रिय यांचा संबंध आहे, कारण इंद्रिय जे आहे ते त्यांचे कार्य करतात. रस, रूप, गंध, ओके, शब्द, स्पर्श हे ज्ञानेंद्रियाचे आपले गुण आहेत. सो यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन आणण्याचं काम हा वातदोष करत असतो. ओके, देन बघा आता त्याचे आपण वृद्धी लक्षणे. वृद्धी लक्षणे म्हणजे काय तर वाढल्यावर, वातदोषाची वृद्धी झाल्यावर, वातदोष वाढल्यावर एका लिमिटच्या काय परिणाम होतात, काय लक्षण दिसून येतात आपल्या बॉडीवर. ओके, सो बघा वात वृद्धी लक्षणे. वृद्धस्तु कुरुते येणीला. ठीक आहे, कार्श कार्ष्णोष्ण कामत्व कंपना शकृतग्रहण बलनिंद्रेंद्रिय भ्रंश प्रलाप भ्रम दीनता. ओके, हा पण श्लोक कंपल्सरी पाठ करायचा आहे. इझी आहे, टेन्शन घ्यायचं कारण नाही. ओके, दोनदा तीनदा वाचला किंवा लिहून काढला तर पाठ होऊन जातो. ठीक आहे, बघा त्याचा अर्थ काय की वात वाढल्यावर काय होतं शरीरामध्ये. सर्वात पहिले काय होतं, शरीर कृश करते.
म्हणजे वातदोष जेव्हा अधिक प्रमाणात वाढतो तेव्हा जी आपली बॉडी आहे ती कृश होते. कृश म्हणजे काय तर आपण त्याला म्हणू शकतो वेट कमी होतं आपलं. एकदम आपण लाईक स्केलेटन सारखी आपली बॉडी दिसते. ठीक आहे, कृश या शब्दाचा अर्थ. ठीक आहे. त्यानंतर आहे गरम पदार्थाची इच्छा होते. म्हणजे आपल्याला गरम पदार्थ खावेसे वाट वाढल्यावर. ओके. त्यानंतर आहे काळा वर्ग. बघा आपली बॉडी मग थोडीशी त्याच्यामधलं मेलानिन जास्त होतं आणि आपली बॉडी ही काळपट दिसते. ओके. वातदोषामुळे. कारण आपली बघा ना बॉडी पूर्ण कोरडी झालीये. सो ती अशी सुकून जाईल. ओके. ती एकदम अशी टवटवीत नाही राहणार. ओके. आपण फुल बघतो. ओके. फुल, फ्लावर. सो जर त्याच्यामध्ये आपण पाणी टाकलं सतत, त्याला ओलावा ठेवला तर ते फुल टवटवीत राहतं. पण जेव्हा पाणी कमी झालं तर ते सुकून जातं. तशी आपली बॉडी ही दिसेल. नंतर आहे मलबद्धता. बघा मी याच्यामध्ये काय आहे त्याचं कार्य की पुरुष आणि मूत्राचं विसर्जन करायला मदत करते. पण जर वातदोष वाढला तर मलबद्धता येते म्हणजे कॉन्स्टिपेशन. म्हणजे वातदोष वाढल्यावर ते याचं कॉन्स्टिपेशन निर्माण करतो. तिथे त्याचं विसर्जन होऊ देत नाही. ओके. त्यानंतर आहे शक्तिनाश. शक्तिनाश ऑब्विसली जर आपली बॉडी कृश झाली, कमकुवत झाली तर आपल्याकडे एवढी एनर्जी राहणार नाही, म्हणून शक्तीचा नाश होईल. त्यानंतर आहे निद्रानाश. निद्रानाश होतो. वातदोष वाढल्यानंतर निद्रानाश होतो. ओके. त्यानंतर आहे इंद्रियांची ग्रहणशक्ती कमी होते. ऑब्विसली इथे इंद्रियांमध्ये ज्ञानग्रहणचं सामर्थ्य होतं. पण जर तो वाढला, जास्त झाला तर मग इंद्रिय आपले काम करायला बंद होऊन जातात. ओके. भ्रम. भ्रम म्हणजे समजत नाही, हॅल्युसिनेशन म्हणतो आपण, तसं तसं होतं आपल्याला. चक्कर येते. ओके. त्यानंतर आहे दीनपणा. दीनपणा म्हणजे एकदम कमजोरी येते आपल्याला. ठीक आहे. सो एवढ्या सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या वातदोषाची वृद्धी झाल्यामुळे होत असतात. सो हे आपल्याला श्लोक महत्वाचा आहे. ओके. आपल्याला वायवामध्ये सुद्धा विचारता एव्हरी टाइम हा श्लोक, हे जे श्लोक आहेत ना वात पित्त कफाचे, हे एव्हरी टाइम युजफुल आहेत. ओके. त्यानंतर आहे वातक्षय किंवा क्षीण लक्षणे. क्षय म्हणजे काय तर वातदोष जेव्हा कमी होतो एका लेवलच्या म्हणजे बॅलन्स लेवलच्या कमी होतो तेव्हा बॉडीमध्ये काय लक्षणे दिसून येतात. सो बघा लिंग क्षीणो आणि लिंगाचे साधो अल्प भाषित इथं संज्ञा मोहस्तता श्लेष्म वृद्ध कामया संभव. ओके. त्याचा अर्थ बघूया की लिंग क्षीण आणि लिंग असं म्हणजे काय होतं की आपल्या बॉडीमध्ये अंग साध येतं. म्हणजे अंग हे जड पडून जातं. जड पडणे समजतं का. सपोज एका ठिकाणी बसले तर आपल्याला उठावंच वाटत नाही, कंटाळा येतो. ठीक आहे. कारण वातदोष कमी झाला आणि वातदोष काय करत होता, प्रेरणा देण्याचं काम करत होता. पण तो कमी झाल्यामुळे आपल्या बॉडीमध्ये एवढी एक्साइटमेंटच नाहीये, एवढी एनर्जीच नाहीये. ओके. नंतर आहे थोडे हालचाल करणे. ऑब्विसली आपण कमी हालचाल करायला लागतो कारण वातदोष कमी झालाय. नंतर बुद्धिभ्रंश. डायरेक्ट वातदोष आपल्या इंद्रियांचं काय करतो, ज्ञानग्रहण कार्य जर तो वाढला तरी देखील कार्यशक्ती कमी होते आणि कमी झाला तरी देखील बुद्धिभ्रंश होते. म्हणजे काही समजत नाही आपल्याला. सो हे आहेतच. ओके. त्यानंतर आहे कफवृद्धीचे लक्षणे दिसतात. म्हणजे काय की वातदोष हा आहे की वातदोष हा कफदोषाच्या अपोजिट कार्य करतो. ओके. एक्झॅक्टली अपोजिट आहे दोन्ही, वात आणि कफ. सो दॅट्स वाय वातदोष कमी झाला तर कफवृद्धी होते. ओके. सो दॅट्स वाय कफवृद्धीची लक्षणे काय असतात की आळस येणे, एका ठिकाणी बसणे, ठीक आहे, स्थूलपणा येणे. सो हे सर्व कफवृद्धीची लक्षणे आहे. मग हे सर्व लक्षणे वातदोष कमी झाल्यावर दिसतात. त्यानंतर आहे कमी बोलणे. ठीक आहे. कमी बोलणे कारण बघा बोलण्याचे कार्य हे सुद्धा हालचाल आहे, मुवमेंट आहे माझ्या जॉची. सो ती सुद्धा कमी होणार कारण वातदोष हा कमी झाला आहे. सो हे त्याचे कार्य वृद्धी आणि क्षय आहे. ओके. समजलं का तुम्हाला. सो आता नेक्स्ट आहे आपला पॉइंट म्हणजे वातदोषाचे प्रकार. सो वातदोषाचे टोटल 5 प्रकार आहेत. ओके. ते कोणते कोणते बघूया. हा त्याचा श्लोक आहे प्रकारांचा. ओके. कोणता, प्राणोदान समान व्याना पानात्मा. म्हणजे काय की वातदोषाचे 5 प्रकार आहेत. प्राण, व्यान, समान, अपान आणि उदान. हे 5 प्रकार वातदोषाचे. ओके. सो एक एक आपण त्याचे कार्य आणि त्याचे स्थान हे बघूया. ओके. सो बघा प्राणवायू फर्स्ट आहे. प्राणवायू. सो प्राणवायू बघा त्याचं नावच आहे, प्राण मीन्स आपली लाईफ. सो लॉजिक लावला तर आपल्याला समजेल की प्राणवायू म्हणजे आपण जो ऑक्सिजन घेतो, सो त्याच्या संबंधित ते असणार आहे. ठीक आहे. सो बघा याचा श्लोक, प्राणो अत्र मूर्धक ऊढकंठजर बुद्धी हृदयेंद्रिय चित्तधृक ठेवण क्षवत उद्गार निश्वासांना प्रवेश होतो.
ओके, हा श्लोक, पण हे श्लोक जे आहे ना मी जे लिहिलंय हे पाठ करायचे. ओके, ठीक आहे. नंतर बघा त्याचे आता कार्य, तर ते श्लोकचं मिनिंग समजून घेऊया. बघा याच्यामध्ये त्याचे कार्य सांगितले आहे या श्लोक मध्ये. तर काय आहे, निश्वास. निश्वास म्हणजे ऑक्सिजन घेणे आणि कार्बन डायऑक्साईड सोडणे, हे कार्य प्राणवायू करते. नंतर आहे अन्न प्रवेश. ऑब्व्हियसली आपण अन्नाचा प्रवेश आपण काय करतो, जेव्हा तोंडामध्ये आपण अन्न टाकतो, सो तो प्रवेश तोंडामध्ये अन्नाचे आपण हे करतो, ठीक आहे. सो मॅस्टिकेशन, ठीक आहे. सो त्याचे सुद्धा प्राणवायू मध्ये हेल्प होते. ओके, त्यानंतर आहे हृदय धारण. हृदय धारण म्हणजे काय, की बघा आपल्या हृदय आहे, सो त्याचं धारण म्हणजे बघा ऑक्सिजन हा जातो आणि तो पंप होतो त्या ब्लड व्हेसल्स मधून, तो हार्ट मध्ये जातो, तिथून पंप होतो. सो दॅट्स वाय हृदय धारण सुद्धा प्राणवायूचे कार्य आहे. देन बुद्धी धारण, ऑब्व्हियसली आपण वाददोष बघितलाय, तो आपले सगळे इंद्रियांना एक कॉन्सन्ट्रेशन ठेवतो. सो बुद्धी धारण सुद्धा त्याचे कार्य आहे. नंतर क्षवथू. क्षवथू म्हणजे काय, की शिंक, ठीक आहे. ही शिंक, शिंक याने आपण जे स्नीझिंग होते, कंट्रोलिंग ऑफ स्नीझिंग, हे सुद्धा प्राणवायूचे कार्य आहे. त्यानंतर आहे उद्गार. उद्गार म्हणजे ढेकर देणे. ओके, कंट्रोल करतो, ढेकर देणे याला कंट्रोल करतो प्राणवायू. सो हे सर्व त्याचे कार्य आहे. सिंपल आहे, इतकं काही नाही, ठीक आहे. आता त्याचे स्थान. आता स्थानकावर आपल्या लक्षात ठेवायचे, कारण कधी कधी आपल्याला क्वेश्चन येतो एमसीक्यू की हे स्थान कशाचं आहे, आणि ऑप्शन येतात 4, व्यानवायू, प्राणवायू, समानवायू, उदानवायू, कोण कोणतं लिहिणार. सो दॅट्स वाय हे आपल्याला समजणं आवश्यक आहे. बघा स्थान काय आहे, शिर, हेड, कंठ, आपलं हे ट्रॅकिया, ठीक आहे, फॅरेंक्स, फॅरेंक्स. नंतर जिव्हा म्हणजे आपली टंग, कारण बघा आपली टंग ही मुवमेंट होत असते बोलताना. सो दॅट्स वाय प्राणवायू आहे, आणि कधी कधी आपण श्वास सुद्धा घेतो म्हणून प्राणवायू हा असतो. नंतर उर प्रदेश. उर प्रदेश म्हणजे चेस्ट एरिया. ओके, ज्यात सगळे हे ब्रॉन्किओल, सगळे हे आपले रिब्स, हे सगळे येतात, लंग्स. नंतर नासिका, ऑब्व्हियसली नोज, ऑक्सिजन घेण्यासाठी. नंतर आस्य प्रदेश. आस्य प्रदेश म्हणजे बक्कल कॅव्हिटी, ओरल कॅव्हिटीला आस्य प्रदेश म्हणतो. ओके, इथे प्राणवायूचे स्थान आहे. झालं क्लिअर. त्यानंतर आहे उदान वायू. ओके, हा प्राणवायू झाला. आता उदान वायू. आता उदान वायू कुठे असतो, त्याचे कार्य काय असतात ते बघूया. कार्य काय आहे उदान वायूचे, वाक प्रकृती प्रयत्न कोरजा बल वर्ण स्मृती क्रिया. म्हणजे काय, की कार्य काय आहे, बोलणे, बोलण्याची क्रिया करणे, हे आपल्या उदान वायूचं कार्य आहे. ठीक आहे. नंतर काय आहे, बल. बघा आपल्या शरीरामध्ये आपण कोणतेही कार्य करतो तसं त्याच्यासाठी एनर्जी लागते. सो ते सुद्धा उदान वायूचे कार्य आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे उत्साह, कोणतेही कार्य करण्यासाठी उत्साह निर्माण करणे. ठीक आहे, ते आहे उदान वायूचे कार्य. नंतर वर्ण, आपल्या बॉडीचा जो मेन कलर आहे, कलर म्हणू शकतो, सो त्याला तसाच ठेवणे, हे सुद्धा उदान वायूचे कार्य आहे. त्यानंतर आहे स्मृती, टिकवून ठेवते. बघा हे सर्व गोष्टी टिकून ठेवतो ते उदान वायू. ओके, म्हणजे उदान वायूचं बेसिकली काय आहे, त्याला बॅलन्स ठेवतं आपल्या बॉडीला, जशी आहे ती तशी. सो स्मृती टिकवण म्हणजे आपल्या बॉडीमध्ये तेच इंद्रियांचं सगळी मेमरी ती ठेवणे. ओके, तर ते काम उदान वायू करतं. त्यानंतर आहे स्थान. सो स्थान काय आहे उदान वायूचं, बघा उरस्थान, चेस्ट एरिया. ओके, पूर्ण थोरॅसिक एरिया. नंतर आहे नासिका, नोज. त्यानंतर आहे नाभी प्रदेश, म्हणजे आपण हे जे नाभी प्रदेश असतात ते. नंतर आहे गल प्रदेश. ओके, गल प्रदेश. सो हे सर्व जे आहेत म्हणजे आपल्या गालाचा प्रदेश. ओके, सो इथे सर्व हा व्यान वायू हा असतो. ओके, समजलं आहे. त्यानंतर या थर्ड नंबर व्यान वायू. ओके, कन्फ्युज नाही व्हायचं, उदान व्यान सिमिलर वर्ड्स. सो व्यान वायूचं बघा, व्यानोर हृदय स्त्रित कृष्ण देहचारी महाजव गत्यप्रक्षेपणोक्षेपणी मेषोन्मेषणाधिका. ठीक आहे, तर त्याचं मिनिंग बघूया. ओके, कार्य. सो हा कार्याचा श्लोक आहे आणि स्थानाचा पण आहे. बघा कार्य काय आहे, अंकुचन करणे. आकुंचन म्हणजे काय, कॉन्ट्रॅक्शन. ओके, बॉडीमध्ये जे कॉन्ट्रॅक्शन होते ती रिएक्शन व्यानवायूमुळे होते. त्यानंतर आहे प्रसारण म्हणजे रिलॅक्सेशन. ठीक आहे. त्यानंतर पापण्यांची उघड झापड. पापण्यांची बघा उघड झापड होते आपल्याला न कळत. सो हे सुद्धा व्यानवायूचं कार्य आहे. हे जे मेषोन्मेष आहे ना, त्यालाच आपण पापण्यांची उघड झापड असं म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर आहे स्थान कुठे आहे, हृदय. हृदयाच्या स्थानी असतो व्यानवायू, आणि सर्व देहामध्ये असतो. म्हणजे सांगितले की व्यानवायू हा सर्व देहामध्ये आहे, पूर्ण देहामध्ये तो सिच्युएटेड आहे. ओके, त्यानंतर बघा समान वायू. समान वायूचं बघा, समानो अग्नि समीपस्य कोष्ठे चरती सर्वतः अन्न गृहती पचती विवेचयती मुंचती. ठीक आहे. आता बघा याचे कार्य काय दिले आहे समान वायूचे, अन्नाचे पचनाला सहकार्य करते. आता कसे की जो हा जो समान वायू आहे हा असतो
आपल्या स्टमकच्या एरियामध्ये. ओके, म्हणजे जिथे जिथे आपलं डायजेशन प्रोसेस होते त्या त्या एरियामध्ये तो असतो. सो दॅट्स वाय तो काय करतो, फूड आपण घेतो, ठीक आहे, आपण फूड खाल्लं, ठीक आहे, मॅस्टिकेशन केलं, नंतर डिग्लुटेशन केलं. डिग्लुटेशन साठी अन्नाचं हे फायदा होतो. ओके, नंतर आहे आहार रसाचे शोषण. मग डिग्लुटेशन झालं, पेरिस्टाल्सिस झालं, स्टमक मधून मग अन्न इंटेस्टाईन मध्ये जातं, त्याच्यासाठी समान वायू उपयोगात येतो. मग समान वायू ते इंटेस्टायनल मधलं फूड लार्ज इंटेस्टाईन मधून स्मॉल इंटेस्टाईन मध्ये, सॉरी स्मॉल इंटेस्टाईन मध्ये लार्ज इंटेस्टाईन मध्ये, आणि ते पचन होतं ना, आपण म्हणतो ऍब्झॉर्प्शन ऑफ फूड. सो त्याच्यासाठी समान वायू हे कारणीभूत आहे. ठीक आहे, नंतर त्याचं स्थान कुठे आहे बघा, जाठर अग्नीच्या जवळ. जाठर अग्नीच्या जवळ, ठीक आहे, स्टमक मध्ये. अजून कोष्ठ प्रदेशात, पूर्ण जो कोष्ठ प्रदेश आपण बघितला होता, डायजेस्टिव्ह पार्ट पूर्ण तिथे. ग्रहणी, ग्रहणी म्हणजे इंटेस्टाईनच्या तिथे, आणि आमाशय, आमाशय म्हणजे तेच लार्ज इंटेस्टाईनच्या तिथे. ओके, सो इथे त्यांचं स्थान आहे. त्यानंतर आहे अपान वायू, लास्ट आहे प्रकार अपान वायू. आता अपान वायू बघा, अपानो अपानग श्रोणी बसरी मेढ्रो रुगोचर शुक्रार्तव शकून्मूत्र गर्भ निष्क्रमणीय. ठीक आहे, आता बघा याचं कार्य काय. आपण वायूचं कार्य, शुक्र निष्क्रमण, आर्तव निष्क्रमण. शुक्र निष्क्रमण म्हणजे काय की जे हे असतात स्पर्म असतात, ओके, इजॅक्युलेशन असतं, मेल इजॅक्युलेशन. सो बेसिकली ते होतं आपल्या अपान वायूमुळे. ओके, समजलंय. त्यानंतर आहे आर्तव निष्क्रमण, जी डेली आपली मेन्स्ट्रुअल सायकल असते त्याच्यामध्ये जो ओव्हुलेशन होतं, सो दॅट तेथे सुद्धा हा अपान वायू कारणीभूत आहे. त्यानंतर मूत्र निष्क्रमण, ऑब्व्हियसली जेव्हा आपण युरिनेशन करतो तेव्हा सुद्धा हा अपान वायू हा कारणीभूत असतो. ओके, समजलं. त्यानंतर स्थान, स्थान कुठे आहे त्याचं, श्रोणी म्हणजेच कटी प्रदेश, कटी प्रदेश म्हणजे काय तर पेल्विक रिजन आपला. त्यानंतर बस्ती म्हणजे ब्लॅडर रिजन, मेड्र म्हणजे मेल जेनायटल्स तिथे. ओके, त्यानंतर उरू, उरू म्हणजे थाय रिजन. ठीक आहे, नंतर बुध म्हणजे जो हे असेल आपला ऍनल रिजन किंवा रेक्टम रिजन तिथे. त्यानंतर अंतफल, अंतःफल म्हणजे आपले थाय रिजन. सो तिथे हे अपान वायू हा असतो. आता समजलं असेल अपान वायू, हे वायू, ते वायू. मी याच्या आधीच्या लेक्चर मध्ये घेतलं होतं. ठीक आहे, संबंध आपण पेशीशारी रचनाशारीमध्ये, तर हे ते वायू असतात. ओके, तर हे तुम्ही नीट लक्षात घ्या. पाठ करा श्लोक. तुम्हाला पाठ केले श्लोक तर हे सर्व लक्षात राहील. पेपर मध्ये एवढंच लिहिलं तरी सफिशियंट आहे. ओके.